मराठी कविता निसर्गाची शिकवण, निसर्गालाच आपली माऊली मानून स्वतःची सुखदुःखे सांगावी, स्वतःला सदैव तेवत राहणारी ज्योत बनवून तिला अर्पण करावी, पाण्याने थपथपलेले काळे मेघ पहावे, पावसाच्या धारात आपणही चिंब भिजावे, पाऊस जसा पाणी बरसतो ना तशी आपण ममता बरसावी, निसर्गालाच आपली माऊली मानून स्वतःची सुखदुःख सांगावी, पावसाच्या सरींने भिजलेले झाड पहावे, झाडाच्या हिरव्यागार रंगात आपणही बुडावे, वृक्ष जसा सावली देतो तशी आपणही द्यावी, निसर्गालाच आपली माऊली मानून स्वतःची सुखदुःख सांगावी, झाडांच्या हिरवागार झुपकात दडलेले पक्षी पहावे, त्यांच्यासारख्या मंजुळ वाणीने दुसऱ्याशी मंजुळ बोलावे, पक्षी जसा भरारी घेतो तशीच आपणही घ्यावी, निसर्गालाच आपली माऊली मानून स्वतःची सुखदुःखे सांगावी, डोंगर धऱ्यातून वाहणारे पाण्याचे झरी पहावे, त्याच्याप्रमाणेच नागमोडी वळणांना सामोरी जावे, दगडांचा अडथळा असूनही झऱ्यांप्रमाणे आपली गती कायम ठेवावी, निसर्गालाच आपली माऊली मानून स्वतःची सुखदुःख सांगावी।